नमस्कार. शोभा देशमुख किचन मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दशमीचा प्रकार सांगणार आहे. त्यात मी दोन प्रकार सांगणार आहे. एक साधी दशमी आणि एक नमकीन क्रिस्पी दशमी. दोन प्रकार मी दाखवणार आहे. तरी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याला लागणारे साहित्य: तूप, साजूक तूप आहे, दूध, रवा, साखर, पिठी साखर, मीठ, मिरे, जिरं, ओवा, कॉर्नफ्लॉवर. आणि आपण दोन प्रकारच्या दशम्या करणार आहे, म्हणून मी अलग अलग बाउल मध्ये एक वाटी याच्यामध्ये मोजून घेतलेला आहे. या बाउलनी एक वाटी याच्यामध्ये कणिक मापून घेतलेली आहे आणि एक वाटी याच्यामध्ये. एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. साहित्य खूप कमी लागतं आणि दशम्या मात्र खूप छान होतात. तरी तुम्ही बघा. आता आपण साध्या दशमीचे भिजूया. ही मी एक वाटी कणिक घेतलेली आहे. त्याच्यात मी थोडासा रवा टाकते, कारण हे खूप हे असतं, बारीक असते रेडीमेड कणिक, म्हणून याच्यात आपण थोडासा रवा टाकायचा, थोडा टाकायचा. याच्यामध्ये मीठ, हवं तसं थोडीशी साखर, त्याची चव छान येते दशमीची. थोडी साखर टाकायची. आणि याच्यामध्ये आपल्याला थंड तूप वापरायचं आहे. कोणत्याही नरम करायचा असेल पदार्थ तर त्याला तुपाचं मोहन हे थंड लागतं. तुपाचं किंवा तेलाचं थंड टाकतात, गरम करून टाकत नाही. मी 2 चमचे त्याच्यात तूप टाकलेलं आहे आणि हे असं छान मिसळून घेते. असं छान मिसळून घेते. त्याला छान असं मिसळून घेते. चमचा असं छान लावून घेते आणि याच्यामध्ये जाता छान मिसळून घेतलं. त्याच्यामध्ये जाता की मी दूध टाकते. हे दूध मी याच्यामध्ये जाता मी हे दूध टाकते. दूध पाहिजे तसं तुम्ही अर्ध लागतंच त्याला, आणि पाहिजे तसं कमी जास्त घेऊ शकता. त्याचं एवढं प्रमाण नाही. काही की याला खूप लागतं कणकेला, काही की कणकेला लागत नाही. थोडा रवा आहे. हे बघा, आता मी हे भिजवते आहे. थोडं अजून दूध टाकेल. मी मागेच तुम्हाला कणिक भिजवायला सांगितलं होतं की हात भरवण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही असं गोल गोल सुद्धा भिजवले ना, टीव्ही बघता बघता, तरी तुमचं भिजून होते. टीव्ही पाहता पाहता सुद्धा तुम्ही मुलांना छान मस्त दशम्या करून देऊ शकता. हे बघा, अजून थोडं टाकायचं. छान असं भिजून घेते मी आणि हे मुरत ठेवते. असं असं गोल गोल फिरवायचं. असं असं गोल गोल फिरवणार ना, तो गोळा तयार होतो. आपल्याला खूप घट्ट पण गोळा नको हा, आणि खूप सैल पण नको. आपण पुऱ्यांना करतो, कणके आपल्या चपातीपेक्षा थोडासा हलकासा घट्ट पाहिजे, कारण याच्यात थोडंसं आपण रवा ऍड केलेला आहे. तशी ही दशमी सॉफ्ट होते, कारण आपण दूध टाकल्यामुळं या दशमीला ऑलरेडी मऊपणा असतो. पाण्याचा वापर याच्यामध्ये करायचा नाही, म्हणून याला दशमी म्हणतात. आणि ही व्रतामध्ये खाल्ली जाते. नवरात्राचं व्रत, प्रत्येकाची व्रत असतात. त्याला दूध आणि पाण्याने भिजवलेली कणिक चालत नाही. नवरात्रामध्ये भरपूर लोक करतात ते व्रत. आता हे आपण छानच आपलं भिजवलेलं झालेलं आहे. हे बघा, हात पाणी लावलेलं नाही, हात भिजवलेले नाही. आता मात्र थोडंसं मला गोळा भिजवण्यासाठी थोडं हे करावं लागेल, म्हणून मी आता थोडासा तुपाचा हात घेते. हे बघा, तरी माझे हात असे भरत नाही. थोडीशी आता मी कणिक, हे बघा, हा गोळा आपण आता 10 मिनिटं भिजून ठेवूया.
हा गोळा आता आपला तयार झाला. त्याला मी थोडंसं तुपाचा हात लावते आणि 5 मिनिटं आता भिजायला ठेवते. बघू शकता तुम्ही, हात पण माझी भिजलेली नाहीये. आपण आता दुसरी भिजवायला घेऊया. हे दुसरी दशमीचं मी भिजवायला घेतलेलं आहे. पण या दशमीसाठी आपल्याला तूप गरम करावं लागेल, कारण ही थोडीशी क्रंची आपल्याला दशमी करायची आहे, कुरकुरीत. त्यामुळे जी गोष्ट क्रंची करायची असते त्याच्यासाठी आपल्याला गरम मोहन टाकावं लागतं. मी 1 मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम होते, ते आता मी कणकेत टाकते मोहन. बघू शकता, असं टाकायचं, गरम मोहन टाकायचं त्याच्यामध्ये. पाहिजे तसं टाकायचं. 1 मोठा चमचा पुढे. याच्यामध्येच आता मी रवा टाकते, 1 चमचा. पिठी साखर टाकते, 1 चमचा छोटा. मीठ छोटा चमचा. तुम्ही अंदाजाने सुद्धा करू शकता. आणि मिरे आहे, हे मिरे असे क्रंची करून घेतले, असे हे जाडसर घेतले. तुमच्याकडे मुलांना आवडत असतील तर टाका, पण याची चव खूप छान होते. आवडीप्रमाणे हे तुम्ही सगळं टाकू शकता, पण यानी चव छान येते. जिरे, आणि ओवा, हे सर्व छान याच्यामध्ये टाका. आता हे सगळं आता आपल्याला छान मिसळून घ्यायचं आहे. मी आता हे थोडं हाताने मिसळून घेते, कारण हे मोहन आहे, त्यामुळे त्याला आवश्यकता नव्हती, पण याला आवश्यकता आहे. कारण क्रंची पदार्थ हा थोडा हाताने मळून घ्यावा. त्याचं हे असं झालं पाहिजे. आता मला कमी वाटतं मोहन, म्हणून मी थोडं मोहन टाकते. बघू शकता तुम्ही, असं चोळून घ्यायचं याला सगळं. असं छान असं लावून घ्यायचं. आपण कचोरी समोस्याला लावतो त्या पद्धतीनेच या दशमीच्या कणकेला लावून घ्यायचं. हे बघा, हे सगळं लावून घेतलंय मी. असं छान लावून घेतलं, मसाला सगळं लावून घ्यायचा. आणि हे बघा, आता हे आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. असं झाल्यानंतर आपण हळूहळू आता याच्यामध्ये दूध टाकूया. हे कणिक त्या कणकेपेक्षा थोडी घट्ट भिजवावी लागते, कारण आपण क्रंची दशमी करतोय. त्यामुळे याच्यात दुधाचं प्रमाण कमी करायचं. जेवढं घट्ट होईल तेवढी करायची. पुरी सारखी घट्ट कणिक पाहिजे याला, कारण हे मऊ दशमी नाही आहे. पुरे होऊन जाईल एवढं थोडस लागेल दूध. बघा, माझं 2 वाट्याला एवढं सुद्धा कणकेला एवढंच दूध लागलं. दुधाचं प्रमाण तुम्ही बेताचं लागेल तसंच वापरा. एकदम पातळ करू नका. पातळ केलं की दशमी चांगली होत नाही. आता हे बघा, माझं छान झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे झालं आता बेताचं माझं. आता याच्यात मला टाकायची गरज नाही आहे. थोडासा माझा रवा आहे, थोडस 1 चमचा मला दूध टाकावं लागेल, रवा असल्यामुळं. थोडं अजून लागेल. तुम्ही पाहिजे त्या प्रमाणात भिजवताना तुमच्या लक्षात येतं. रवा असल्यामुळं थोडं टाकावं लागतं. अगदी कोरडं पण नाही, कारण तो रवा फुलला पाहिजे त्याच्यातला. हे आपलं आता छान भिजून झालेलं आहे. आता हे याला आपण 10 मिनिटं रेस्ट देऊया, कारण रवा टाकल्यामुळं थोडं रेस्ट द्यावं लागतं याला. आपण याला थोडंसं तूप लावूया वरून. खाली तसं तूप लावायचं आणि रेस्ट द्यायची. बघू शकता असा रवा. आता याला सुद्धा आपण झाकून ठेवूया.
कपडे घेतले आहेत, पांढरे कपडे, पांढऱ्या कपड्यांनी झाकून घेऊ. त्याला पण मीठ ठेवलेलं आहे, हे पण आपण पांढऱ्या कपड्यांनी झाकून ठेवूया. आणि 10 मिनिटांनी येऊया आपण इकडे. आता आपण साधी दशमी करूया. आपण मुरायला ठेवलेलं होतं, छान होतं. आता मी थोडं मळून घेते. एका वाटीच्या आपले 4 दशम्या होतात, हे प्रमाण आहे याचं. हे बघा, अशी गोळे करून ठेवायचे. छान झालेलं आहे. जशी आपण कणिक भिजवतो ना तशा प्रकारे असते. घट्ट नसते, हे सॉफ्ट असते. आणि हे आता दशमी लाटून याच्यामध्ये तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपाच्या दशम्या छान असतात. तर घडी आपण जशी घडीची पोळी करतो तशाच प्रकारे करायच्या. बघू शकता तुम्ही, हे मध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, पोळ्याचा डेमो दाखवला होता. 1 2 3 4 असं करायचं. असं थोडस गोलसर करून घ्यायचं. बघू शकता. आणि असं छोटीशी लाटायची. दशमी ही नेहमी जाडसर असते, पोळीसारखी ती पातळ नसते. जाडसर असतात. बघू शकता, जाडसर असते दशमी, चपाती सारखी पातळ नसते. याच्यावर पण बघू शकता, जाडसर आहे. याला असे वर बबल्स वगैरे आले त्यावेळेस आपल्याला ही परतायची आहे. अजून व्हायचंय ते. छानशी दाबून जाडसर असते ना, जाडसर असल्यामुळं असं प्रेस करून घ्यायचं, खमंग भाजून घ्यायची. बघू शकता अशी छान फुलून येते. एकदम सॉफ्ट असते दशमी. तुम्ही 2-3 दिवस सुद्धा ही राहू शकते. ही प्रवासामध्ये सुद्धा नेतात दशमी. गॅस बंद केला मी. बघा, तवा माझा गरम झालेला आहे, पण दशमी भाजायला थोडा वेळ लागतो. अशी छान खमंग भाजायची. हे बघा, आता छान झाली. अशी भाजा दशमी. बघू शकता किती सुंदर दशमी झालेली आहे. आता खाली उतरल्यानंतर आपण याला तूप लावूया. थोडस याला आपण तूप लावूया. हे छान आहे. एका याच्या 4 दशम्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, सुंदर दशम्या झालेल्या आहेत. आता नमकीन दशमी आपण मळून घेऊया. हा गोळा आपण मळून घेऊया. आता मी छान मळून घेऊ. या नमकीन दशमीचे, नमकीन कणिक घेतली होती आपण नमकीन दशमीसाठी, त्याचे 4च दशम्या होतात. त्या आपण आता कशा करायच्या त्या मी तुम्हाला सांगते. हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, हे आपण याच्यात टाकूया. तर थोड्याशा आपल्याला कुडाच्या करायच्या त्या. आणि 1 चमचा तूप, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं तूप लागेल याच्यात, थोडं टाकायचं.
मी ही दशमी कशी लाटायची ते तुम्हाला सांग. सोपी आहे, लाटायला थोडं वेगळे आहे. हे बघा, हे बघा, हे आता आपण असं याला हे लावून घेऊया. कॉर्नफ्लॉवर आणि तूप सगळं याला लावायचं. पुन्हा आपल्याला असं करायचं, पुन्हा आपल्याला हे असं करायचं आणि हे आपल्याला असं करायचं. ते लावलं, थोडं थोडं लावायचं आणि पुन्हा आपल्याला असं करायचं. आणि ही आता आपल्याला लाटायची दशमी. बघू शकता. हे आता आपण लाटते नमकीन दशमी. तुम्ही हवा त्या प्रमाणात आकार देऊ शकता, चौकोनी, गोल, जसा आवडेल तसा. अशा जाडसरच असतात त्या पातळ नसतात. मोठ्या मोठ्या पण तुम्ही करू शकता. मी थोड्या लहान केल्या. हे बघा, अशा करायच्या असतात. अशा ह्या करायच्या. आपण गॅस बंद ठेवा. एकदम हाय गॅसवर करू नका, कारण ठीक आहे. तुम्ही ओव्हन मध्ये सुद्धा ह्या करू शकता. ओव्हन मध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. तुम्हाला तूप वगैरे लावण्याची सुद्धा गरज नाहीये. छान होतात त्या. हे बघा, आता आपल्या छान खरपूस शेकल्यात. मंद गॅसवर शेकायच्या, अगदी मंद गॅस करायचा. आता मी हलकं याला तूप लावते. तूप जास्त नाही लावायचं, थोडस लावायचं. नाही लावलं तरी चालतं. आता ह्या नमकीन दशम्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. हे बघा किती क्रंची झालेले आहे. आता हे आपण तुम्ही मुलांना कट करून टिफिन मध्ये देऊ शकता. प्रवासाला, अशा प्रवासाला पण नेऊ शकता. अशा मी ह्या कट करते. तुम्हाला दाखवते किती क्रंची बिस्किट सारख्या. हे बघा. आता आपले दोन्ही दशम्यांचे प्रकार झालेले आहेत. आणि हे बघा किती सॉफ्ट आहे ही दशमी. थंडगार झाल्यानंतरही एकदम सॉफ्ट वाटते हाताला तुम्हाला. तशीच राहते ती. आणि ही क्रंची दशमी. ही क्रंची दशमी तुम्हाला दाखवते. हे बघा, याची खूप लेअर आलेले असतात. छान छान खुसखुशीतपणा आलेला असतो. आणि कुठेही तुकडा पडतो याचा असा छान. खूप सुंदर वाटते खायला. तुम्ही मुलांना जरूर करा. टिफिन मध्ये देताना अगदी ट्रिप मध्ये सुद्धा 8-8 दिवस ही दशमी राहते. तुम्ही जरूर करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल मला जरूर कळवा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, शेअर करा आणि लाईक करा.